क्रिएशन्स दी कॅफे। आमच्याकडे विविध प्रकारचे केक्स ऑर्डर प्रमाणे बनवून मिळतील। आमचा पत्ता देवगड एसटी स्टँड समोर देवगड। प्रोप्रायटर शीतल कदम 9422580585। तर आजच आम्हाला ऑर्डर द्या आणि तुमच्या आवडीचे केक घरी घेऊन जा। ओबीसी समाजाचा एम्पिरिकल डेटा दारोदारी जाऊन गोळा करणे अपेक्षित असताना तसे न करता हा डेटा सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आडनावावरून संकलित केला जात आहे। त्यामुळे हा प्रकार तत्काळ थांबविण्यात यावा आणि ओबीसी समाजाचे होणारे नुकसान टाळावे यासाठी हा डेटा तलाठी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य आणि नगरसेवक यांच्यामार्फत गोळा करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे। तसे न झाल्यास अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे। सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासनाने ओबीसीची माहिती संकलित करण्यासाठी माननीय बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली समर्पित आयोग गठीत केला होता। या आयोगामार्फत सर्वोच्च न्यायालयास अपेक्षित असलेल्या एम्पिरिकल डेटा दारोदार जाऊन ओबीसींची खरी आर्थिक, सामाजिक, राजकीय स्थितीची माहिती संकलित होणे अपेक्षित होते। मात्र आयोगवरील प्रमाणे माहिती संकलित न करता सॉफ्टवेअरद्वारे आडनावानुसार सदोष पद्धतीने माहिती संकलित करीत आहेत। ही समस्त ओबीसी समाजाची फसवणूक आहे। सॉफ्टवेअरवर सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थितीची माहिती जमा करणे म्हणजेच ओबीसी समाजाचे भविष्यातील कायमस्वरूपी कधीही भरून न येणारे नुकसान आहे। त्यामुळे समर्पित आयोगाद्वारे चुकीच्या पद्धतीने होणारे चुकीचे कामकाज तात्काळ थांबविण्यात यावे व तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत योग्य ती माहिती संकलित करून शासनामार्फत सर्वोच्च न्यायालयासमोर ठेवण्यात यावी। तसेच यासाठी ग्रामपंचायत सदस्य व नगरसेवक यांचीही मदत घेण्यात यावी। सखोल पद्धतीने ओबीसी समाजाचे एम्पिरिकल डेटा कोर्टासमोर येण्यासाठी आपल्या स्तरावरून कार्यवाही व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे। तसे न झाल्यास अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक सचिव काका कुडाळकर, बाळ कन्याळकर, सुनील भोगटे, बाबा मिस्त्री, शंकर चिंदरकर आदी उपस्थित होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।